नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ता मी बसलो आहे हनीच्या प्लॉटमध्ये आणि या प्लॉटला किती दिवस झालेत? 41 दिवस झालेत आणि 41 दिवसाचा हनीचा प्लॉट आत्ता आपण बघतोय. तर आपल्या त्या उक्तीप्रमाणे शेतीशी निष्ठा आणि शेतकरी हीच प्रतिष्ठा. तर आत्ता आपण हनीचा प्लॉट बघतोय. तर हनीच्या प्लॉटमध्ये बघा, पानापासून सुरुवात करूया. तर पानामध्ये बघा कुठल्याही प्रकारचं, तर 8 ते 10 दिवस इतकं गचाळ या ठिकाणी वातावरण झालं. तर त्या 10 दिवसामध्ये कुठल्याही प्रकारचा तुम्हाला याच्यावर करपा दिसत नाही. आणि याच प्रमाणे करपा न दिसतासुद्धा या स्टेजमध्ये कुठल्याही प्रकारची फुलगळ तुम्हाला अजिबात दिसणार नाही. प्लॉट असा टकाटक आणि एवढ्या कमी दिवसामध्ये हे तुम्हाला सेटिंग बघायला मिळते. तर शेतकरी सांगतात की उद्या हा प्लॉट तोडायचा आहे. काय रेट दिला आहे, का द्यायचा आहे, अजून ठरवायचं आहे? काय रेंज काय चालू आहे सध्या? रेंज 48-50. 48 ते 50 रुपयाने शक्यतो याचं मार्केट होईल. तर हे बघा, फळं इतके जबरदस्त आणि याच्यावर थोडं कमी आहे. आणि बघा, तुम्हाला एक विशेष मला दाखवायचं आहे की ॲक्च्युली या झाडाला तोडाय आलेली फळं 3 आहेत. तर ॲक्च्युलीमध्ये जर ह्या झाडाची उंची मोजली तर 2 इंचसुद्धा भरत नाही. परंतु हे फळ बघा इतक्या जबरदस्त आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला मी दाखवतो आहे की ते जबरदस्त असूनसुद्धा याच्यावर कोणत्याही प्रकारची फुलगळ किंवा याची जी सेटिंग अवस्था आहे, पुन्हा आपल्याला तेच तुम्हाला दाखवायचं आहे. मला ब्लॅक थ्रिप्स हुडकावं लागतो आहे तरीसुद्धा तो सापडत नाही. इतकं जबरदस्त काम आहे. आणि हे झाड बघा, याच्यामध्ये सब ब्रँचेस इतके भयान आहेत. आणि ह्याचं फळ बघा, तुमच्या लक्षात येईल. हा इतका जबरदस्त हनीचा प्लॉट आहे. तर शेतकऱ्याला विचारूया की यानं काय पावसाळ्यात दमवलं आहे का, किंवा हा प्लॉट 9000 काडीचा आहे. तर याविषयी जाणून घेऊया. नमस्कार साहेब. नमस्कार. तर तुमचा इतरसुद्धा व्हरायटीचा प्लॉट आहे. हां. तर हनी व्हरायटी तुम्हाला कशी वाटली? आणि एकदम जोरात आहे, स्वरूपपेक्षा भारी. सटिंग बिटिंग फुटवा असो. बरं. आणि 9000 काडी आहे, पण पावसाळ्यात दमवलं का या प्लॉटनं तुम्हाला? पावसाळ्यात नाही नाही का? नाही नाही, काय सुद्धा दमवलं नाही. तर हे साईज सेटिंग बघून कसं वाटतं? एकदम बेस्ट वाटतं. ह्या तर व्हरायटी एकदम भारी, स्वरूपपेक्षा तरी भारी, इतर व्हरायटीपेक्षा तरी भारी. इतर व्हरायटीपेक्षा भारी वाटली तुम्हाला व्हरायटी? तर बघा, शेतकऱ्याचं म्हणणं जे त्यांच्याकडे दोन्ही व्हरायटी आहेत. ही पाठीमागं दिसते ती दुसरी व्हरायटी, आणि मग याच्यामधला जो उद्या कटिंगला माल येणार आहे, तर पुढच्या वेळेस आपण आल्यानंतर त्याचं किती कटिंग झालं आहे हे तर बघणारच आहे. आणि हनी व्हरायटी जे पाठीमागं तुम्ही बघताय, आणि हनीचे आपण तुम्हाला वेगवेगळे प्लॉट्स दाखवत आलोच. तर कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ शेअर करत चला, टेक्निकल नॉलेज घेत चला.